शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण अत्यंत पाचक, विटॅमिन सी ने भरपूर असलेला, त्यासोबतच आपल्या केसांसाठी, आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असलेला मोर आवळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत। आणि आज जो मोर आवळा आपण बनवणार आहोत तो गूळ घालून बनवणार आहोत। अतिशय झटपट बनवून तयार होतो, चवीला खूप छान लागतो आणि करायलाही तितकाच सोपा आहे। तर तो कसा करायचा चला तर पाहूयात। मोर आवळा बनवण्यासाठी इथे मी एक गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये इथे आवळा घालत आहे। तर हा खिसलेला आवळा आहे, पाव किलो इतका आवळा जो आहे तो खिसून घेतलेला आहे। आणि जितका आपण आवळा घेतलेला आहे तितकाच आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे। तर पाव किलो आवळ्याला मी पाव किलो इतका गूळ घालत आहे। आता हे गूळ आणि आवळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे। ह्याच्यामध्ये पाणी वगैरे घालण्याची गरज नाही, कारण आवळ्याचं पाणी सुटतं। आणि हे शिजवत असतानाच ह्याच्यामध्ये मी घालणार आहे एक दालचिनीचा तुकडा। तर इथे मी दालचिनीचा अख्खा तुकडा घालते, ह्याऐवजी तुम्ही दालचिनी पूड घातली तरीही चालेल। तर इथे पाहू शकता गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळलेला आहे आणि आता ह्याला किती पाणी सुटलेलं आहे। आता हे थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, थोडासा घट्टसर झाला पाहिजे। आणि हे शिजत असतानाच मी ह्याच्यामध्ये घालत आहे वेलची। तर इथे 3 ते 4 वेलच्या अशा मी थोड्याशा फोडून घेतलेल्या आहेत आणि त्या घालत आहे। पण तुम्ही जर इथे पावडर वापरणार असाल वेलचीची तर शेवटी घालायची आहे। मी अख्ख्याच घातलेल्या आहेत आणि हे मध्यम गॅसवर आपल्याला हा मोर आवळा शिजवून घ्यायचा आहे घट्टसर होईपर्यंत। तर इथे जो आपण मोर आवळा शिजायला ठेवला होता तर तुम्ही बघू शकता त्यातलं पाणी जे आहे ते आता बऱ्यापैकी आटलेलं आहे। आपल्याला हा इतपतच शिजवून घ्यायचा आहे। जास्त जर आपण अजून शिजवला तर तो जसजसं थंड होईल तसं तसं ते आणखीन घट्ट होत जाईल, त्यामुळे एवढाच शिजवायचा आहे। आणि गॅस जो आहे तो आता आपण बंद करूयात। तर ह्या मोर आवळ्याला मला जवळपास 7 ते 8 मिनटं लागली शिजवायला, फारसा काही वेळ लागत नाही, पटकन होतो हा। तर आता हा थंड झाला की आपण बरणीमध्ये भरणार आहोत। तर आता हा थंड करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते। तर इथे हा आपला मस्त असा झटपट होणारा मोर आवळा जो आहे तो बनवून तयार आहे आणि खूप छान झालेला आहे। तुम्ही पाहू शकता त्याला रंग सुरेख आलेला आहे, त्याचबरोबर अत्यंत औषधी असा हा मोर आवळा जो आहे तो बनवून तयार होतो। तुम्हाला जर पित्ताचा त्रास होत असेल किंवा केसांच्या समस्यांसाठी, अपचनासाठी अत्यंत पौष्टिक आणि गुणकारी असा मोर आवळा जो आहे तो बनवून तयार आहे। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।